श्री साईनाथाय नम श्री सद्गुरु साईबाबांची अकरा वचने शिरडी सजाचे लागती न ला पाय टाळती अपाय सा

भक्ता सा नवसा समाझी समाधी समाधिरा दृढबुद्धि माझाठाई माझाठाई न्यमी जिवन्त जीवंत च सत्य नृत्य अनुभवे अनुभावे भाव शरण मि वाया गेला दाखवा दाखवा ऐसा को ऐसा जो जो मजे जैसा जैशा भावे तैसा तैसा पाव मित्यासे त्यासी तुमच मिभार भार सर्वथा नवहे हे अन्य वच्च नमाज है वच्च नमाज है जाना ये थे आहे साहाय सर्वांस मागे जिजित्याद माझा जो जा हा कायवाचमनी तया मिरु सर्व काळ सर्व काळ सा तोची तोची झाला धन ज्ञापाई, शिरणि सजाचे, लागतिल पाय, तलतिय पाय, सर्वत्याचे, सर्वत्याचे, सर्वत्याचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका